हॅलो नमस्कार, मी सोनाली. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. 2ला जो पार्ट आलेला आहे तो याच्या आधीचा आहे, ज्यामध्ये इरडं कसं पकडलं जातं, त्यासाठी काय काय करावं लागतं हे सगळं मी तुम्हाला शेअर केलेलं आहे. आणि आता या 3.5च्या पार्टमध्ये मी तुम्हाला हे शेअर करत आहे की ज्या वेळेला दळलं जातं, म्हणजे आता दुधाच्या कार्यक्रमासाठी जे काय लागतं ते सगळं कशा प्रकारे दळलं जातं. तर कांडण आणि कुटणे, दळणे ही जी आहे ते आज आहे. खूप मेहनतीचं काम असतं हे एक म्हणजे, आणि दुसरी गोष्ट म्हणजे खूप सावधगिरीने करावं लागतं, कारण हे सगळं आपल्याला करायचं आहे जात्यावर आणि उकळामध्ये. इथं कुठंही मिक्सर आधुनिक जे आपलं आहे त्याचा कुठेही वापर तुम्हाला दिसणार नाही. जे पूर्वी चालत होतं सगळं त्याचा वापर आहे. तर त्याच्यासाठी हे जातं जे आहे शेजाऱ्यांचं मागून आणलेलं आहे, कारण हे जातं मजबूत आहे, याने पटपट होईल. घरामध्ये जात आहे, उकळ आहे, सगळं आहे. तर आता इथं काय करत आहेत हेही तुम्हाला मी थोडक्यात शेअर करेन. ये राहिला पैसे तुमचे. ये ती पंचपाळ घ्या इकडं. घ्या उसर झाला. तुमचं काय काय आहे करा. पंचपाळ द्या त्यांना. ती वाटेल वाटेल. आपण चालू पांजरी वडणी घेऊन गेली डोक्यावर. पांजरी लावा इकडे तोंड करून. माझं खालतो तोंडाला लाव. लावायचंच खाली तोंड. हळदीच वाटते ती. हळद द्या इकडं. हळद पाहिलं करा का. पांजरी लावा म्हणजे अगं ही लग्नावानेच असतं गाय. आर्यन जरा लॅपटॉप बंद कर रे. बाबू तो उकळार पुढे ठेव. काही करायला घामच नाही या लागलाय मला. आधी हळद लावायची नाही कधी दे उन्हाळ्यात पहिला हळद तर इथं काय करत आहेत बघा. मगाशी जे कपड्यामध्ये पैसा, थोडंसं भिजाणं, सुपारी, हळकुंड आणि खोबरं असं 5 जिन्नस जे असतात त्याच्या गाठी बांधल्या जातात 4. आणि त्या गाठी ज्या असतात त्या एक म्हणजे काय तर जात्याला, एक म्हणजे मुसळाला आणि एक म्हणजे उकळाला, अशा प्रकारे पुजलं जातं. आणि त्या ज्या असतात ना गाठी त्या बांधल्या जातात, जसं आपण लग्न समारंभाला करतो ना तशा पद्धतीनं. ही कवा इकडे ही दुसऱ्याच आहे काय. घातलं होते की पाण्यात घातलं आधी भाताच घ्यायचं का दुधाच घ्यायचो. तकडं भात इथे चालू असते, इकडं तुम्ही काढायला चालू असते. बसा पण मी थोडं दळून जाणार आहे. जावं ना काय तर असं काढून
आम्ही याच्यावर लाईट नाही की नाही ए नंतर ना इकडे बघा जरा नाही बघा असू द्या मग असं दे चांगलं आहे. आली का असं दे चांगलं आहे. तर तुम्ही पाहत आहात आम्ही कशा प्रकारे दळत आहोत, कांडत आहोत. खूप छान पण वाटत होतं आणि शरीराची ताकद जी आहे ना ती पण तेवढ्याच पटीने इथं वापरावी लागते या कामासाठी. कडेन सारा तुम्ही तुम्ही सर का मग बोट चिपली म्हणजे आम्ही बसायचो ढकलाय नाही कडे तेवढं सारायचं पुन्हा मग सवय घ्यायचं आणि ते हात दुखून काढायचं. शिवाय तू इकडे दळायचं काय सोपं आहे. दळायचं सोपं आहे. माणसाकडे हळू जरा. आणि तुम्ही इथं पाहत असाल की फिरून फिरून म्हणजे आता एकच काम मी करत नव्हती ना, एकच काम शिवानी, असं मिळून आम्ही काय करायचो, अलटीपलटीनं ही कामं करायचो. कारण वेळ खूप लागतं आणि खूप बारकाव्यानं ही कामं करावी लागतात. बस तर माझी एक रिक्वेस्ट आहे, ज्या ताईंच्यात हा कार्यक्रम आहे त्या ताईंनी मला जरूर सांगावं की त्यांच्या घरात कशा पद्धतीने केलं जातं. आमच्या इथं शेजारच्या स्त्रिया वगैरे आजूबाजूच्या येतात, पण यावर्षी फक्त एकच काकू आलेल्या होत्या. ज्या काकूना ज्यांच्या म्हणजे म्हणतात की त्यांच्या पण घरात हे असतं, त्यांना खूप सारी माहिती होती, त्या आलेल्या होत्या. तर आज आम्ही नणंद भाऊजे दोघी मिळून आईला मदत करत आहोत, त्याचबरोबर काकूला मदत करत आहोत. मी थोडंसं इथून उठलेले आहे, कारण कसं झालं की एक झालं की एक रेस्ट थोडंसं आम्ही घेत होतो. मग आता हे बाकीची करत आहेत, पण शिवानीला एकटीला हँडल होईना झालं. तर त्यावेळेला मग म्हणले की हे आले आणि म्हणले की मी जे काय आहे ते हे करू लागतो. तुम्हाला थोडंसं अजब वाटेल, पण यांना ना बायकांना कधी त्रास झाला तर ते त्यांना जास्त हे होत नाही. त्यामुळे ते म्हणले की मी काय करणार थांबून, कारण आज त्यांच्याकडे कुठलंही काम नव्हतं. उद्या ते पूर्ण दिवस बिझी असणार आहेत. सांगेन मी तुम्हाला उद्या कुठं चाललेले आहेत, कशासाठी चाललेले आहेत. तर आता ना 1:15 वाजलेले आहेत. आमची अवस्था कामाने तर बघू शकता पाठीमाग 1:15 वाजलेले आहेत. इथं बघा ही तर असं माझा जो कलर आहे ना तो एकदम डिम झालेला आहे इकडे आल्यापासून. इथं बघा हाताला चिमटा घेतलेला आहे सागरनं, काळा निळं झालेला आहे. चेष्ट एकामेकाला चिमटे काढण्यात तेवढा मोठा चिमटा काढलेला आहे. तर हात थोडेसे हे झाले, पण छान वाटतं देवाच्या कार्यक्रमाला. बघा कधी आपण करतो तर एक मनातून खूप छान हे होतं. त्यामुळे आपल्याला असं हे होत नाही, आपण भले किती तर दिवसातून ते काम करू दे, पण असं हे जाणवत नाही की म्हणजे खूप कष्ट असल्याचं जाणवत नाही. ती देवाचीच ताकद असते.
सगळं देवच आपल्याला ताकद देतो. तर चला आले आले, आता अजून थोडंसं राहिलेलं आहे, ओढूया. कांदा आता थोडंसं घ्या, बास करा. बस बस बस. तर आता इथं काय केलं जातं, हे जे सगळं दळलेलं आहे ते अशा प्रकारे चाळणीत घेतलं जातं आणि चाळलं जातं. कारण जात्यावरचं जे असतं ते मोठं मोठं पडतं, त्यामुळे काय केलं जातं की अशा प्रकारे ना व्यवस्थित असं चाळून काढलं जातं. त्याचबरोबर पुढची दुसरी पण पद्धत आहे, जे आपण आता काढलेलं आहे ते काढणं म्हणजे का आणि कशासाठी, याचं काय, तर याचं दूध बनणार आहे. आता आईच्या हातात आहे त्याचं दूध बनणार आहे, आणि दुसरं जे सुपात आहे ना त्याचा भात बनणार आहे. दुधा भाताचा नैवेद्य असतो. आता तुम्ही म्हणताल नैवेद्य म्हणजे कसला, तर दरवर्षी ज्येष्ठ महिन्यामध्ये घरामध्ये ना चिंचणी मायकाचं दूध शिजलं जातं. तो नैवेद्य म्हणजे काय असतो की ते शिजवलं जातं आणि मग जे काय सुवासनी वगैरे असतात किंवा कुणीही असू दे प्रत्येकाला ते खायला दिलं जातं. एक प्रकारचं जे काय असतं ते आपल्या घरामध्ये एक प्रकारचं अन्नदानाचाच कार्यक्रम म्हणू शकता तुम्ही. कारण हे दूध शिजवणं वगैरे हे शिजवलेलं असतं ते कोणाच्या तर मुखातच जातं. ज्या सुवासनीचा कार्यक्रम आहे उद्या तो पण तेच असतं. असो या इदमानं घरामध्ये एक वातावरण जे झालेलं होतं ना, असं वातावरण झालेलं की बघा ज्यावेळेला आपण घरामध्ये देवधर्म कार्य करतो त्यावेळेला घरामध्ये सुद्धा त्या लहरी तयार होतात आणि घरातलं सुद्धा वातावरण अगदी धार्मिक होऊन जातं. तर तशाच प्रकारे आमच्याही घरातील वातावरण जे आहे ना ते अगदी धार्मिक झालेलं होतं. तर अशा प्रकारे ही ज्वारी ना पूर्णपणे तयार झालेली आहे. वरची जी फोलपाट असतात ना ती काढली जातात आणि मग काय तर याचा उद्या सकाळी भात केला जातो आणि पलीकडचं जे पातेल्यात आहे त्याचं दूध. तर आता हे कसं शिजवलं जातं यामध्ये सुद्धा कुठलीही आधुनिक पद्धत वापरली जात नाही. तर तो उद्याचा व्हिडिओ तुम्ही पहा. तर चला तर माझ्या गोड ताईनो मैत्रिणी मी व्हिडिओ सेंड करते. मी आज उद्या तुम्हाला अशीच दिसलेली आहे, उद्या पण थोडंफार दिसेल. का सांगते, मला मॅनपॉवर कमी आहे. आई शिवानी या दोघींचं हे होतंय, ही पोरं तर काही कामाची नाही आहेत. त्यामुळे मी शक्यतो तुम्हाला थोडंसं गाऊनवर दिसेल. कारण आईला माहिती आहे जा ये करावं लागतं, ते साड्या कोणी आवरा, त्या ड्रेस घातलं तर ते ओढणे आवरा असं होतं. त्यामुळे बघू शकता आमच्या घरातील गराडा. आता गराडा म्हणणार नाही मी, देवीचा कार्यक्रम आहे त्यामुळे. पण आता मी एंड करणार आहे कारण का हे सगळं मी साफ करून घेणार आहे. जस्ट आज सगळी साफसफाई ठेवली की उद्या आम्हाला पूर्ण दिवस, उद्या आणि परवाचे पूर्ण 2 दिवस आमच्यासाठी सगळ्या घरातल्या अगदी छोट्या मोठ्या मेंबरसाठी खूप म्हणजे खूप पळापळीचे ठरणार आहेत. त्यामुळे तर आता इथं काढलेलं वगैरे सगळं काढून घेतलेलं आहे ना, इथं अशा प्रकारे हे ठेवलेलं आहे. हे जे डेरे आहेत यांचं काम उद्या आहे. उद्याचा व्हिडिओ खास इंटरेस्टिंग म्हणणार आहे मी तुम्हाला. कारण का तर दूध कसं शिजलं जातं काय असतं हे तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये येईलच. पण मी आता काय करते एंड करते आणि सगळं उरकून घेते कारण आमच्या 4 खोल्या पूर्णपणे पॅक झालेल्या आहेत. तर इकडची ही इकडं नॉर्मली आहे, इकडं काही जास्त नाहीये. आणि इथं बघा हे असं चालू असतं, एक लॅपटॉप घेणे काहीतरी घेणे ह्यांच्यात गुंतणे. आणि इकडं बघा जात्यावर दळलं कुठलं आणि आता लसूण घेऊन बसलेले आहे. कारण आज जरी उद्या बसायला नाही, उद्या परवा 2-3 दिवस, म्हणून मी करत आहे व्हिडिओचा एंड. तर चला, चेहऱ्यावरची अवस्था, मेकअप, फॅशन कुठल्याही गोष्टीवर 2-4 दिवस जाऊ नका, काही होणार नाही आमच्याच्याने, होय का नाही. आपण ह्याच्यात राहणार आहोत. तर
आई झालंय ना आपलं कांडण कुट्टांचं, मी एंड करू. तर आज तुम्हाला दाखवलं की दूध गाठताना कशा प्रकारे पूर्वतयारी असते. मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक पूर्वतयारी दाखवली, त्याचबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. जेवढ्या छोट्या मोठ्या पूर्वतयारी आहेत मी दाखवत जाईन तुम्हाला. खूप सारं असतं, खूप सारं. एक लग्न म्हणल्यागत ना, एक छोटं लग्न म्हणल्यागत असतं. आपलं इथलं पत्ता काय, लोकेशन काय आहे नेमकं? पवार साहेब तसं नाही म्हणत, एखादं पार्सल आलं तर लय अवघड आहे. आणि नेमकं काय, ती कुठे गेलं घर, आपण कुठं. तर असू दे, चला मी व्हिडिओ सेंड करते. चला सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींना सगळ्यांना शुभ दुपार.